हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज मम्मी हलवाई स्टाईल तोंडात टाकताच विरघळणारे बेसन मोदक करणार आहे। पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे। त्यात आता 1 वाटी तूप घालूया। तूप विरघळलं की त्यात 1.5 वाटी बेसन घालूया व व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही पाहू शकता तुपात बेसन टाकल्यामुळे पिठाची गुठळी झाली आहे। ती गुठळी चमच्याने व्यवस्थित फोडून घ्यायची आहे। बेसन मोदक करताना बेसन नेहमी लो फ्लेमवरच भाजायचं आहे। बेसन भाजताना ते सतत ढवळायचं आहे, नाहीतर बेसन करपेल आणि ते कढईला चिकटेल। हे मिश्रण एकदम स्मूथ असं झालं पाहिजे। आता बेसन भाजून 5 मिनिटं झाली आहेत। बेसनाचा मस्त असा खमंग वास सुटला आहे। आता त्यात 1 वाटी साखर घालूया व ती व्यवस्थित मिक्स करायची आहे। तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। मग त्यात 1.5 वाटी दूध घालायचं आहे, पण दूध एकत्र घालायचं नाही आहे। थोडं दूध घालून मिश्रण मिक्स करून घेऊया। बेसन मोदकाला जेवढं आपण बेसन घेतलं आहे तेवढंच दूध घालायचं आहे। आता मिश्रण मिक्स करून झाल्यावर परत त्यात थोडं दूध घालूया। दूध घालून झाल्यावर मिश्रण मिक्स करूया। ह्यात तसं तर 1.5 वाटी दूध लागतंच, पण दूध एकत्र टाकायचं नाही आहे। त्यामुळे मिश्रणात दूध थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, नाहीतर पिठात गुठळी तयार होईल। आता ह्या स्टेजला मिश्रणात 1 वाटी मिल्क पावडर घालायची आहे, पण मिल्क पावडर एकत्र नाही घालायची आहे। थोडी मिल्क पावडर घालून झाल्यावर मिश्रण मिक्स करूया। मिक्स करून झाल्यावर जी थोडी मिल्क पावडर बाकी आहे ती पण घालून व्यवस्थित मिक्स करूया। एकत्र मिल्क पावडर घातल्यामुळे मिश्रणात गुठळी होऊ शकते। आता ह्यात 1/2 वाटी ड्रायफ्रूटची पावडर घालूया व मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया। तुम्ही इथे सुकं खोबरं पण घालू शकता। आता त्यात वेलची पावडर घालूया। वेलची पावडर घातल्यावर मिश्रण मिक्स करून घेऊया। आता मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागला आहे। तरीही अजून 2 ते 3 मिनिटं मिश्रण शिजवून घेऊया। हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे। तुम्ही पाहू शकता आता मिश्रणाला तूप सुटायला लागलं आहे, म्हणजे मिश्रण तयार आहे। गॅस बंद करून मिश्रण थंड करून घेऊया। मिश्रण थंड झाल्यावर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया। प्लेटमध्ये मिश्रण काढून झाल्यावर ते चांगलं मळून घ्यायचं आहे। मिश्रण मळून घेतल्यामुळे मोदक खूप छान होतात। हे बघा, मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही आहे। चला तर मग मोदक करायला सुरुवात करूया।
त्यासाठी इथे मोदकपट्टी घेतली आहे. मोदकपट्टीला थोडंसं तूप लावूया. ही मोदकपट्टी बाजारात सहज उपलब्ध आहे. मोदकपट्टीला तूप लावून झाल्यावर ती बंद करून एकदम घट्ट पकडायची आहे. त्यात आत्ता मिश्रणाचा गोळा घेऊन असा लांबट आकार देऊन मिश्रण मोदकपट्टीत घालूया. मोदकपट्टी एकदम घट्ट पकडल्यामुळे मोदकाचा आकार खूप छान येतो. अशा प्रकारे बाकीचे पण मिश्रण मोदकपट्टीत घालूया. आता मोदकपट्टीत मिश्रण भरून झालं आहे. जे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते काढून टाकायचं आहे. आता आपण मोदकपट्टी उघडूया. हे बघा किती मस्त असे मोदक तयार झाले आहेत. बघा आता मम्मी मोदक काढून दाखवते. हे मोदक एकदम सॉफ्ट असे तयार होतात. अशा प्रकारे बाकीचे पण मोदक बनवून घेऊया. हे मोदक हलक्या हातानेच काढायचे आहेत. हे बघा आता आपले किती सुंदर असे कोणताही कलर न वापरता मस्त असे बेसन मोदक तयार आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे असे बेसन मोदक तुम्ही एकदा बनवून बघा. खूप छान लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.